हाय गाईस, आज गणेश जयंती म्हणून आम्ही सगळीजण गणेश जयंतीक जातो. इज राईट. आणि बघा हे आम्ही इतकी जण जातो. निभार खूप हा फुल बरं वाढलं आणि जे गोष्टी पण चालू आहेत. आम्ही आता होळा दिलो आणि हो तो बंधारो जो दिसता तो थडे हात तो एकदम कोबरा तो भाभी आगीनानी बांधला ना म्हणून ती बघता आपली मेहनत मोडली. तिचं बंधारो मोडलो बोकडा इली ती राणीला पाठसून. अरे दिवा राणी जा घरात. राणी घरात जा. आमच्या राणीला आमच्या पाठसून आणि बोकडा बघा कशी धावतात. बोकडा दाखव. बोकडा आपल्या बरोबर हा मैसूर करी काय घेऊ नको. ऊन लागतं मम्मी याची जाणार पाहिजे. ह्या बरं हा छोटूला हा बघ कसला हा व्हाईट वाला हे जांब किती लागतं. जांब मोरलं बघ. जांब बोकडा मम्मी काय नाही गो करूची. जांब बघ. जामाचे झाड ओगी जामीला काटतोय ती. आम्ही लहान असताना ही फुला पडत ना त्याने आम्ही खेळ भाजी करवते फुलांची. बघ कसं धावता डुबुक डुबुक करून. बघ असं आम्ही सगळेजण जाय होतो तर आमच्या राणी आमच्या पाठ नाहीला माझ्या बाकीचे कुत्रे त्याला राणीक मारतले. काठी नको गो मारू दे का. राणी आता वाईट खालती उतरण गेला. खय मस्त ना सूर्यफुलांसारखे पण हातीक नाही गावाची. जाताना घेऊन जाऊ आहे बिया आणि घालू आहे. बोकडा असत राणी तरी पण असं थोडे पाठी येतात आमच्या पाटनं. बाकी काय ना ते चुकत कंटाळो करत येऊ खायच राहुला तर ना राणी आता तुला काय वाटला हाडू आहे राणी परत शोधून येताना. आवाज दिवो आता असं कुत्रे असत म्हणून आम्ही काटके घेतल्या तीच. आता स्पीकर ऐका घेत. स्पीकरचा आवाज येऊ लागलो. बरोबर 3 वर्ष झाली गणेश जयंती. गाडी आजाळली. लहान असताना आमची समजून होती काठी अशी फिरली तर घरात जनावर आहे. हो पाठसून त्या रेषा बघून मम्मी काठी वडू नको जनावर घरात येते. गायत्री नाही मी आता दुसरीकडे घाललोय तिकडे जाया. गायत्री हा तू लहानपणापासून ये. हो लहान असल्या पण पताऱ्यातल्या देवाकडे लहान असल्या नाही गणेश जाऊच्या आधीपासून मी आहे. त्याच्याकडनं मागून पताऱ्यातल्या देवाकडनं गणेश आईला तर मारता मग आम्ही धाव धाव करून गणेश आम्ही हैरवा गेल्यापासून गणेश आमच्या सांगडा होता. हो गो ते थैसून त्या झाडातून उतरा नशी नाही भाड्यात नाही इथून उतरलो ना काय त्या ऑफिसकडे ऑफिसकडनं दुसरीकडनं टर्न घेऊन जायचा. नाही ते व्हाळात मी कशी बी जाते हो अजून असं एवढाच असं बांधलेला होता त्याच्यावरनं जावा मी ती रस्त्याने येऊ म्हणजे खडसून जाऊ आहे माहिती तर खूप पुढे जाऊ आहे भाभी. कपेला सुद्धा आतमध्ये अजून खूप रस्ता वरती चढत जाऊ आहे. येताना येऊया त्या रस्ते बघा दिलं तरी आम्ही खैसून वळवळत जातो. घट मात्रच होईल. मी आहे का पताऱ्यातलं देव म्हणे का इकडे सगळीकडे पतारो होतो मी ते का पताऱ्यातलं देव नाव ठेवलेलं देव. बापरे कुत्रे आहोत. काय नाही करू तुझं काकीच्या ओळखीचे असतले काय करू काय करणार नाही बघ. हाय शपथ इकडे कोण यग ना आधी होती ना लोक इकडे कोण यग नाही एकटो आधी गँग नाही असायचो. बोकेश भाऊ बोकेश नाही डगेश. स्वामींच्या मठात दिलं जाता जाता वाटेत गावलो जातो दर्शन करून. हो मी जेव्हा फर्स्ट टाइम व्हिडिओ केलेला तेव्हा मी पहिला इकडे गेलेला तर सेकंड परत दिलंय. डेकोरेशन चेंज झालं ना. खरी गुलाब
कशी काढतात काय माहिती. घातलं असं तर काढू मी बघ इथपर्यंत इलेले आहोत. तो काढताना कसं काढतो गाडी. फायनली इलो देवळाकडे. वाट शोधित शोधित नाही ग. आज मी कन्फर्म करतोय. पडता करोडोरी दिल्या मस्त झाडावरी. छान ना. निमराची लोक आहे. ड्रेस बघून आले ना. खूप जुनी विहीर आहे. खोल असतली ना. पाणी बघू किती आहे. दगडी आहे भाऊ. आमचं दर्शन झाला आता आम्ही जातो घरात. बाय.